A very good morning all of you and welcome once again. So today we are going to start a new topic and the topic is wave optics. Okay, so this topic is related with the concept of light. As we know that there are different parts in the physics, that is motion, some part is about sound, some part is about light, some part is about electricity, some part is about magnetism, some part is about electromagnetic induction or maybe semiconductor or modern physics, etc. So there are number of parts present in the physics, okay, because physics is the study of whatever the natural phenomenon around us. So this is one of the important phenomenon, that is light. Okay, आपल्या आजूबाजूला लाईट प्रेझेंट आहे, मग ते अगदी आर्टिफिशियल सोर्सपासून लाईट असेल किंवा नॅचरल सोर्सपासून लाईट असेल. ओके, इट मीन्स द स्टडी ऑफ लाईट इज द very important part in our daily life, or we can say that for the experimental studies we have to observe what is light, then what are the properties of the light, then what are the characteristics and how we can use the light in our daily life. ओके, एक जनरल ॲप्लिकेशन आपण लाईटचं बघतो की आपल्याला माहिती आहे की संध्याकाळच्या वेळेला जर अंधार पडला तर आपण एक लाईटचा सोर्स लगेच आपल्याकडं आपण सुरू करतो, म्हणजे आपल्याला लाईट मिळते आणि आपल्याला दिसतं, जनरली विजिबल होतो तो प्लेस, ती जी प्लेस आहे ते जे मीडियम आहे, पार्टिकल मीडियम किंवा मटेरियल मीडियम म्हणतो आपण, ते आपल्याला विजिबल होतं. बरोबर, तसंच आपण डे टाईममध्ये जर बघितलं तर सकाळी सूर्य उगवतो असं म्हणतो आपण. सो सूर्यापासून पण आपल्याला लाईट मिळते ना, सो दिवसभरामध्ये ती लाईट आपल्याला मिळते, मग ती कमी जास्त प्रमाणामध्ये मिळते असं आपण म्हणतो. सकाळी थोडीशी कमी मिळते, दुपारी जास्त मिळते, सायंकाळी पुन्हा कमी मिळते, बिकॉज अर्थ इज रोटेटिंग अराउंड द सन असं आपल्याला माहीत आहे. त्यामुळे जो सोर्स आणि आपली प्लेस जी आहे याच्यामधलं डिस्टन्स हे कमी जास्त होत राहतं ना, ऑब्व्हियसली कॉन्स्टंट राहत नाही, कारण अर्थ रोटेट होते म्हणजे आपण स्वतः रोटेट होते, वी आर द ऑब्झर्वर्स. ओके, सो आपण जर स्वतः रोटेट होत असेल तर सोर्सपासून आपल्यापासलं जे डिस्टन्स आहे ते व्हॅरिंग होते, चेंज होते, बघा व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या काय प्रॉपर्टीज कॅरेक्टरिस्टिक असतात ते आपण म्हणू शकतो की व्हॅरिएबल तिथं आहेत. ओके, आता लाईट म्हणजे थोडक्यात काय की लाईट म्हणजे एक प्रकारची एनर्जीच आहे. ओके, लाईटचे दोन नेचर सांगितले जातात बघा, एक पार्टिकल नेचर सांगितलं जातं आणि एक वेव्ह नेचर सांगितलं जातं. बरोबर, लाईट ही तीच आहे, एनर्जी तीच आहे, फक्त त्याचे दोन टाईप्समध्ये आपण हे ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटरमध्ये बघितलं होतं बघा, की त्याच्यामध्ये जी लाईट यूज केलेली होती ती लाईट जी होती ती पार्टिकल ॲज अ पार्टिकल नेचर म्हणून यूज केली होती आणि त्याच्यावरनं फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट आपण स्टडी केलेला होता. सिमिलर विथ दॅट लाईट इज ऑल्सो इन द फॉर्म ऑफ वेव्ज, त्याला वेव्ह नेचर ऑफ लाईट असं म्हटलं जातं. आणि हा जो आपला टॉपिक आहे दॅट इज वेव्ह ऑप्टिक्स, ह्या पूर्ण टॉपिकमध्ये आपल्याला पार्टिकल नेचर न शिकता वेव्ह नेचर शिकायचं आहे लाईटचं. ओके, म्हणजे जी काही लाईट एनर्जीच्या फॉर्ममध्ये, फोटॉनच्या फॉर्ममध्ये, क्वांटा पॅकेटच्या फॉर्ममध्ये येते त्याला आपण वेव्ह नेचर असं म्हणूया. सो वेव्हच्या फॉर्ममध्ये लाईट येते असं आपण म्हणून त्याचा स्टडी करायचा आहे. म्हणजे लाईट इज वन ऑफ द वेव्ह, वन ऑफ द एनर्जी ट्रान्सफरिंग ऑर वी आर गेटिंग फ्रॉम ए पर्टिक्युलर सोर्स ऑफ दॅट लाईट. मग तो सोर्स अगदी सन असेल, सन हा मेन सोर्स आहे ना लाईटचा, तो सगळ्यांना लाईट देतोय. ओके, आणि अगदी जर आपल्याकडं घरामध्ये जर छोटासा बल्ब असेल, ट्यूबलाईट असेल, तर तो आपण तयार केलेला सोर्स आहे, तोही आपल्याला काय देतो, एक प्रकारची लाईट देतोय असं आपण म्हणतो. सो देर आर नंबर ऑफ सोर्स. ओके, मग त्याच्यामध्ये प्रायमरी सोर्स असतात, सेकंडरी सोर्स असतात असं आपण म्हणूया. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर असं म्हटलं की सूर्यापासून मिळणारी लाईट जी आहे ती सूर्य स्वतः देतोय ना, कुणाच्या मदतीनं देत नाही. दिस इज देअर ओन लाईट. ओके, वी आर गेटिंग द लाईट फ्रॉम द सन, दॅट लाईट इज ओन लाईट ऑफ द सन. ओके, देअर ओन लाईट, सूर्याची ती स्वतःची लाईट आहे जी आपल्याला मिळते, त्यामुळे त्याला आपण प्रायमरी सोर्स म्हणू शकतो. आणि ती लाईट जर आपण यूज करून अजून एक सोर्स आपण जर तयार केला तर त्याला आपण सेकंडरी सोर्स म्हणू शकतो. सो लाईट सोर्सचे दोन प्रकार सुद्धा इथं सांगितले जातात, एक म्हणजे प्रायमरी सांगितला जातो आणि दुसरा म्हणजे सेकंडरी सांगितला जातो. आता जनरल बघा सगळीकडे बेसिक कसं असतं की पहिल्यांदा जी काही कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टवरती कुणी आपलं मत मांडलेलं आहे हे आपल्याला डिफाईन करावं लागतं. जसं आपण आत्तापर्यंत अगदी इलेक्ट्रोमॅग्नेटिकमध्ये बघितलं असेल किंवा इलेक्ट्रिसिटीमध्ये बघितलं असेल, मॅग्नेटिझममध्ये बघितलं असेल की मॅक्सवेल होता, त्याच्यानंतर क्वांटम थेरी होती, बरोबर, किंवा न्यूटन्स आहे. ओके, ह्या हायजीन्स आहे, ह्या सगळ्यांनी आपलं मत लाईटबद्दल डिफाईन केलेलं, म्हणजे प्रत्येकानं स्टडी केलेलं असतोच ना. किंवा आपण जर इलेक्ट्रोमॅग्नेटिकमध्ये बघितलं तर फॅराडेज आहे, तिथं ॲम्पियर्स आहे, बरोबर, तिथं पुन्हा मॅक्सवेल आहे. पुन्हा ॲटम्समध्ये जसं डाल्टन होता, जे थॉम्सन होता,
तसं प्रत्येक थेअरी ही प्रत्येक सायंटिस्टनं काय केलेली आहे, डिस्कवर केलेली आहे किंवा त्याच्यावरचं इन्व्हेन्शन केलेलं आहे. सिमिलरली इथं सुद्धा सुरुवात करत असताना आपल्याला काही न्यूटनचे पॉईंट्स कन्सिडर करावे लागतील आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामधले काही ड्रॉबॅक्स असतील ते ओव्हरकम केले. पुन्हा हायजिन्सनं पुन्हा त्याची एक वेव्ह थेअरी डिफाईन केली. सो पहिल्यांदा बेसिकमध्ये आपल्याला बघत असताना काही पॉस्च्युलेट्स म्हणतो आपण, काही स्टेटमेंट्स आहेत, काही लॉज आहेत किंवा काही थिअरीज आहेत ज्या सायंटिस्टनी लाईटशी रिलेटेड डिफाईन केल्या ते आपल्याला बघितल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामधल्या छोट्या छोट्या कन्सेप्ट, मग वेव्ह फ्रंट काय असतो किंवा वेव्ह काय असते किंवा वेव्ह सोर्स काय असतो किंवा वेव्ह सरफेस काय असते, वेव्ह नॉर्मल काय असतो, पुन्हा लाईटचं रिफ्लेक्शन कसं होतं, लाईटचं रिफ्रॅक्शन कसं होतं, लाईटचं स्कॅटरिंग कसं होतं, लाईटमध्ये इंटरफरन्स काय कन्सेप्ट असते, लाईटमध्ये डिफ्रॅक्शन कन्सेप्ट काय असते, लाईटमध्ये पोलरायझेशन कन्सेप्ट काय असते, हे सगळं आपल्याला ह्या टॉपिकमध्ये बघायला मिळेल. आपण जर थोडंसं लास्ट सिलेबस जर कम्पेअर केला तर लास्ट सिलेबसमध्ये वेव्ह थिअरी ऑफ लाईट हा पहिला टॉपिक होता सेकंड पार्टमध्ये आणि इंटरफरन्स अँड डिफ्रॅक्शन असा सेकंड पार्ट होता. म्हणजे ते दोन्ही टॉपिक इंटरेस्टिंग होते, पण थोडासा सिलेबस चेंज झाल्यामुळे यावेळेस ते दोन्ही टॉपिक एकत्र करून त्याचा एकच टॉपिक तयार केलेला आहे आणि तो म्हणजे आहे वेव्ह ऑप्टिक्स. खरं तर या सिलेबसपेक्षा मी म्हणेन की मागचा जो सिलेबस होता तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं होता, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा वेव्ह थिअरी ऑफ लाईटचा स्टडी केला होता की ज्याच्यामध्ये मग ज्या कन्सेप्ट आहेत ना लाईटच्या, रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन, पोलरायझेशन याचा स्टडी केलेला होता आणि इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन ह्या ज्या दोन लाईटच्या कन्सेप्ट आहे याच्यावरती इन डिटेल स्टडी पुन्हा केला होता. मग लाईटचं इंटरफरन्स कसं होतं, इंटरफरन्स म्हणजे दोन सोर्सेसची लाईट जर एकत्र आली तर इंटरफर झाली ना. पुन्हा डिफ्रॅक्शन काय होतं, ओके. समजा सूर्याची किरणं जर आपल्या घरामध्ये समजा पत्रा असेल वरती, पत्र्याला एक छोटंसं होल असेल तर त्या होलमधनं जेव्हा सूर्याची किरणं आतमध्ये येतात तेव्हा आपल्याला एक सर्कल दिसतो ना बघायला, ओके. तो ब्राईट दिसतो बघा, ब्राईट, आणि त्याच्या बाजूला सगळे डार्क दिसत जातात. मग त्याचा स्टडी म्हणजे डिफ्रॅक्शन होतं. फार इंटरेस्टिंग स्कॅटरिंग होतं, कन्सेप्ट इंटरेस्टिंग होत्या. आता फक्त ते काय केलेलं की हे जे दोन टॉपिक होते लास्ट सिलेबसचे ते फक्त एकत्र करून काही पॉईंट्स तुम्हाला रिअरेंज करून हा एक नवीन टॉपिक केलेला आहे वेव्ह ऑप्टिक्स, ओके. सो आता वेव्ह म्हणजे काय, लाईट इज वन ऑफ द वेव्ह आणि ऑप्टिक्स हा शब्द मी तुम्हाला म्हटलं की इट इज रिलेटेड टू द लाईट, ओके. सो लाईटच्या ज्या काही वेव्ज आहेत त्याचं ॲनालिसिस करायचं आपल्याला, त्याचं स्टडी करायचं आहे आपल्याला. मग त्याच्यामध्ये काही त्याच्या बेसिक कन्सेप्ट बघायचा, काही प्रोसेस आहेत बघा, पोलरायझेशनसारखे असेल, बरोबर, डिफ्रॅक्शनसारखे असेल, ह्या प्रोसेस कशा पद्धतीनं तिथं होतात किंवा कशा घडतात, मग ते घडल्यानंतर पुढं कसा पॅटर्न तयार होतो किंवा त्याच्यामध्ये काही मॅथमॅटिक्स तयार होतं का, वेव्हलेंथ, फ्रिक्वेन्सी, व्हेलॉसिटी यांचा काही तिथं संबंध येतो का, फेज डिफरन्स याचा काही संबंध तिथं येतो का, ह्या सगळ्याचा स्टडी पण आपल्याला त्याच्यामध्ये करावा लागतो, ओके. सो आपण वन बाय वन जाऊया. सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते न्यूटन्स कॉर्पिस्कल्स थेअरी म्हटलं जातं. कॉर्पिस्कल्स म्हणजे लाईटचे छोटे छोटे पार्टिकल्स असं आपण म्हणूया. आपण ड्युअल नेचर ऑफ रेडिएशनमध्ये पण म्हणलो होतो बघा की लाईट जी येते ती फोटॉनच्या स्वरूपात येते. फोटॉन्स म्हणजे काय, छोटे छोटे स्मॉल पार्टिकल्स आहेत, पॅकेट्स आहेत, त्यांना क्वांटा म्हटलं जातं किंवा फोटॉन्स म्हटलं जातं. म्हणजे जी काही लाईट एनर्जी आपल्याला त्या फोटोसेन्सिटिव्ह मटेरियलवरती ट्रान्समिट होत होती ती लाईट एनर्जी फोटॉनच्या स्वरूपात आपल्याला मिळत होती असं आपण म्हटलेलं होतं. सो ते जे स्मॉल पार्टिकल्स, अगदी टिनी पार्टिकल्स असतात, व्हेरी व्हेरी स्मॉल पार्टिकल्स असतात, त्यांना कॉर्पिस्कल्स असं म्हटलं जातं. मग न्यूटन्सनं त्याच्या थेअरीमध्ये काही पॉईंट्स डिफाईन केले की लाईट येते ती कॉर्पिस्कलच्या फॉर्ममध्ये येते, ते पार्टिकल्स इलास्टिक असतात, रिजिड असतात, ते एका पर्टिक्युलर स्ट्रेट लाईनमध्ये पास होतात, बरोबर, ते एखाद्या मीडियममधनं दुसऱ्या मीडियममध्ये जाऊ शकतात, मग जात असताना कुठल्या प्रॉपर्टीज त्याच्या चेंज होतात. असा एक एकंदरीत जनरल स्टडी. ॲक्च्युली हा रिडक्शनमधला पॉईंट आहे न्यूटनचा, पण आपण टॉपिकची सुरुवात असल्यामुळे तोही पॉईंट आपण बघणार आहोत. तो पॉईंट बघितल्यानंतर मग आपण नक्की लाईटचे सोर्सेस कसे असतात. आता आपल्याला लाईटचं ड्युअल नेचर माहीत झालं. लाईट हे पार्टिकल मीडियम पण आहे आणि वेव्ह नेचर पण आहे. पार्टिकल नेचर आणि वेव्ह नेचर असं आपण म्हणतो, ड्युअल नेचर ऑफ द लाईट. त्याच्यानंतर लाईटचा मग प्रायमरी सोर्स काय असतो, सेकंडरी सोर्स काय असतो. प्रायमरी सोर्समधून बाहेर पडणारी लाईट कशा पद्धतीनं बाहेर पडते, मग तिथं वेव्ह फ्रंट कसा तयार होतो, मग त्याच्यावरती वेव्ह नॉर्मल कशी ड्रॉ केली जाते, त्याच्यावरून वेव्ह सरफेस कसा तयार होतो. त्याच्यानंतर मग वेव्ह फ्रंटचे कुठले टाईप्स आहेत, मग स्पेरिकल आहे किंवा सिलेंड्रिकल आहे किंवा प्लेन वेव्ह फ्रंट आहे, मग ते वेव्ह फ्रंट्स कसे तयार होतात, या सगळ्याचा स्टडी आपल्याला स्टेप बाय स्टेप आजच्या लेक्चरमध्ये करता येईल. थोडंसं सुरुवात आहे ही थेरॉटिकलच आहे. आजचं लेक्चर तरी मोस्ट ऑफ थेरीचंच होईल. मॅक्सिमम थेरीच्या कन्सेप्ट तुम्हाला सांगितल्या जातील आणि हळूहळू मग नेक्स्ट लेक्चर किंवा याच्या पुढच्या लेक्चर्समध्ये बराचसा हा न्यूमेरिकलचा पार्ट येईल. मग तो पार्ट कसा येईल, काय येईल, त्याच्यावरचं मग ॲनालिसिस कसं असेल हे डेफिनेटली प्रत्येकाला अगदी व्यवस्थित सांगितलं जाईल. त्यामुळे हे व्यवस्थित व्हिडिओ सगळ्यांनी बघायचे, व्यवस्थित मन लावून ऐकायचे. मी जे काय बोलतोय ते तुमच्या इथं गेलं पाहिजे, डोक्यामध्ये गेल्यानंतर मग तुम्हाला ती कन्सेप्ट काय होईल, इझिली अंडरस्टँड करता येईल. ओके.
सो आपण वन बाय वन जाऊया. पहिल्यांदा आपण पॉस्च्युलेट्स बघूया. पॉस्च्युलेट्स, न्यूटनचे पॉस्च्युलेट्स. ओके, सो न्यूटन्स पॉस्च्युलेट्स. पॉस्च्युलेट्सचा अर्थ याच्या आधी पण बघितलेला आहे, बरोबर ना. पॉस्च्युलेट्स म्हणजे थेरीज ना, काही थेरीज असतील, काही एक्सप्लेनिंग पॉईंट्स असतील. सो न्यूटन्स पॉस्च्युलेट्स ऑफ कॉर्प्युस्कलर थिअरी असं म्हटलं जातं. कॉर्प्युस्कलर थिअरी. ओके, म्हणजे न्यूटन्स कॉर्प्युस्कलर थिअरी आहे आणि त्याचे आपल्याला पॉस्च्युलेट्स बघायचे. आता कॉर्प्युस्कलर्समध्ये मी शब्द असा लिहितो बघा, कॉर्प्युस्कल्स. तर हे कॉर्प्युस्कल्स म्हणजे काय आहेत, ते छोटे छोटे पार्टिकल्स आहेत असं आपण म्हणूया. जी आपल्याला लाईट मिळते ना, ती अगदी छोट्या, अगदी ते आपल्याला विजिबल नाही आहेत पार्टिकल्स. आपल्याला लाईट दिसते पण ते छोटे छोटे पार्टिकल्स, इलास्टिक किंवा रिजिड म्हटलं जातं, ते आपल्याला दिसत नाही आहेत. त्या पार्टिकलच्या स्वरूपात आपल्यापर्यंत लाईट मिळते. सो त्या लाईटला काय म्हटलं जातं, कॉर्प्युस्कल्स म्हटलं जातं. ओके, एव्हरी सोर्स ऑफ लाईट इमिट्स लार्ज नंबर ऑफ टिनी पार्टिकल्स कॉल्ड ॲज कॉर्प्युस्कल्स. एव्हरी सोर्स ऑफ लाईट, एव्हरी सोर्स ऑफ लाईट, लाईटचा प्रत्येक सोर्स काय करतोय, एव्हरी सोर्स ऑफ लाईट गिव्स और एव्हरी सोर्स ऑफ लाईट इमिट्स लार्ज नंबर ऑफ, इमिट्स, एव्हरी सोर्स ऑफ लाईट इमिट्स large number of small and small म्हणजे टिनी ना, and tiny particles called as corpuscles. प्रत्येक लाईटचा सोर्स आहे तो काय करतोय की एक छोटे छोटे पार्टिकल्स इमिट करतोय, आपल्याला छोटे छोटे पार्टिकल्स देतोय आणि ते जे छोटे छोटे पार्टिकल्स आहेत त्यांना काय म्हटलं जातं, कॉर्प्युस्कल्स म्हटलं जातं. हे जे कॉर्प्युस्कल्स आहेत बघा, दीज कॉर्प्युस्कल्स आर, म्हणजे छोटे छोटे पार्टिकल्स आहेत ते, दीज कॉर्प्युस्कल्स आर इलास्टिक, रिजिड अँड वेटलेस, म्हणजे ज्यांना मास नाही असं म्हटलं जातं. का तर एकदम स्मॉल आहेत ना, मग जरी मास कन्सिडर केलं तर ते अगदी मिनिमम असेल, 10⁻⁻⁻ व्हॅल्यूच्या फॉर्ममध्ये असेल. आता रिजिड आहेत, इलास्टिक लक्षात येते का बा, इलास्टिक म्हणजे आपल्याला माहिती आहे प्रॉपर्टी कशी असते, इलास्टिक रिजिड असतात, म्हणजे ते काय असे तुकडे होऊ शकत नाहीत असं आपण म्हणूया. अगदी एक म्हणजे असं म्हणूया की आपण जर आपल्याकडे एकदम जर असे छोटे छोटे रबरी बॉल असतो, रबरचा बॉल असतो, असे जर 100 बॉल जर एकदम फेकले तर आपल्याला ते कसे दिसतील हे आपण इमॅजिन करूया. ते रिजिड आहेत, इलास्टिक आहेत आणि त्यांना काही फारसं वेट नाही आहे असं आपण इमॅजिन करूया. ते बॉल्स जर असे आले तर अशा फॉर्ममध्येच आपल्याला काय मिळते, लाईट मिळते. म्हणून काय म्हटलं जातं, दीज कॉर्प्युस्कल्स आर इलास्टिक, रिजिड अँड वेटलेस इन नेचर. द कॉर्प्युस्कल्स ट्रॅव्हल्स इन स्ट्रेट लाईन विथ व्हेरी हाय स्पीड. द कॉर्प्युस्कल्स म्हणजे हे जे कॉर्प्युस्कल्स आहेत किंवा हे जे पार्टिकल्स आहेत ते, दीज कॉर्प्युस्कल्स ट्रॅव्हल्स किंवा ट्रॅव्हल विथ व्हेरी हाय स्पीड इन स्ट्रेट लाईन. अगदी सिंपल आहे बघा. हे कॉर्प्युस्कल एकदम हायेस्ट स्पीडनं असे स्ट्रेट लाईनमध्ये काय होणार आहेत, पास होणार आहेत असं आपण म्हणूया, किंवा ट्रॅव्हल होणार आहेत असं आपण अगदी सिंपल म्हणूया. वन गेट्स ए सेन्सेशन ऑफ लाईट वेन द कॉर्प्युस्कल्स फॉल्स ऑन रेटिना. वन गेट सेन्सेशन म्हणजे फिलिंग, आपल्याला काहीतरी फिलिंग्स होणार आहेत ना जेव्हा ते आपल्या डोळ्यांमध्ये पडतील तेव्हा. वन गेट सेन्सेशन ऑफ कॉर्प्युस्कल्स when they are incident on retina. म्हणजे डोळ्यामध्ये थोडक्यात म्हणूया. रेटिना म्हणजे डोळ्यामधला हा पार्ट आहे. सो आपल्याला माहिती आहे की लाईट जर आपल्या डोळ्यांवरती पडली तर आपल्याला सेन्स होतं ना, आपल्याला लक्षात येते की ती लाईट आपल्याला पडलेली आहे. म्हणजेच आपण सूर्याच्या लाईटकडे अगदी उघड्या डोळ्याने, नेकेड आईने बघू शकत नाही ना, कारण आपल्याला जेव्हा ती लाईट पडते तेव्हा सेन्सेशन्स होतात, म्हणजे फिलिंग्स होतात आपल्याला की ती लाईट आपल्यावरती, हीट आहे ना एक प्रकारची, ती आपल्या डोळ्यांवरती पडलेली आहे, रेटिनावरती आपल्या पडलेली आहे, त्यामुळे आपल्याला ते फील होऊ शकतं. त्याला सेन्सेशन ऑफ लाईट असं म्हटलं जातं. डिफरंट कलर्स ऑफ लाईट आर ड्यू टू डिफरंट साइजेस ऑफ कॉर्प्युस्कल्स. डिफरंट कलर्स ऑफ लाईट, डिफरंट कलर्स ऑफ
light are due to different sizes of corpuscles. म्हणजे जर लाईट, आता लाईटमध्ये कलर पण असतात ना, वेगवेगळ्या कलरचे जर लाईट आपण बघितले तर त्याच्यामधल्या कॉर्प्युस्कलची साईज जी आहे ती कशी आहे, व्हॅरिएबल साईज आहे. सगळे जे कलर्स आहेत ह्या सगळ्यांचेच कॉर्प्युस्कलची साईज कशी आहे, सेम नाही आहे. सो इट इज द व्हॅरिएबल. दस वी कॅन से दॅट द डिफरंट कलर्स ऑफ लाईट आर ड्यू टू different sizes of the corpuscle. So these are some of the simple and basic postulates of the Newton's, and these are defined for the light theory, आणि त्यालाच corpuscular theory असं म्हटलेलं आहे. बघा सिंपल पॉईंट आहे. सो हा एक, मग याच्यावरचे ड्रॉबॅक पण आहेत, पण ॲक्च्युली हा रिडक्शन मधला पॉईंट आहे. तरी पण सुरुवात थोडीशी तुम्हाला समजावी या उद्देशानं मी हा पॉईंट घेतो. बघा पहिला काय आहे की छोट्या छोट्या पार्टिकल्समध्ये लाईट इमिट होते. दुसरा काय आहे, ते पार्टिकल्स इलास्टिक आहेत, रिजिड आहेत, वेटलेस आहेत. तिसरा काय आहे की ते स्ट्रेट लाईनमध्ये हाय स्पीडनं जातात डिफरंट मीडियामध्ये. चौथा पॉईंट काय आहे की आपल्या डोळ्यांमध्ये जेव्हा ते येतात तेव्हा आपल्याला ते फील होतं, सेन्सेशन होतं ना. आणि हा काय सांगतो की वेगवेगळे कलर जर असतील तर त्या प्रत्येक कलरच्या कॉर्प्युस्कलची साईज ही कशी आहे, थोडीशी वेगवेगळी आहे असं आपण म्हणतो. चला राईट डाऊन, दीज आर द न्यूटन्स पॉस्ट्युलेट्स ऑफ द कॉर्प्युस्कुलर थिअरी. ओके, पुढचा पॉईंट लाईटशी रिलेटेड आपण बघूया. हायजिन्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट. न्यूटनची थिअरी झाल्यानंतर त्याच्यामध्ये हायजिन्सनं काही मॉडिफिकेशन्स केले आणि पुन्हा हायजिननं त्याची थिअरी डिफाईन केली. मग पहिल्यांदा हायजिननं त्याच्यामध्ये पॉस्ट्युलेट्स सांगितले. पॉस्ट्युलेट्स म्हणजे पुन्हा त्याचे स्टेटमेंट्स, थिअरॉटिकल स्टेटमेंट सांगितले. त्याच्यानंतर त्यानं मग प्रायमरी सोर्सेस काय असतात, सेकंडरी सोर्सेस काय असतात, मग त्याचा पुढं स्टडी वेव्ह फ्रंट असेल, वेव्ह नॉर्मल असेल, वेव्ह सरफेस असेल, हा पुढचा स्टडी केला. सो आत्ता आपण बघूया हायजिनचे पॉस्ट्युलेट्स. त्याच्यानंतर प्रायमरी सोर्स म्हणजे काय, सेकंडरी सोर्स म्हणजे काय, त्याच्यानंतर वेव्ह फ्रंट, वेव्ह नॉर्मल, वेव्ह सरफेस आणि टाइप्स ऑफ द वेव्ह फ्रंट, एवढं सगळं आपण बघूया. तर हायजिन त्याच्या पॉस्ट्युलेट्समध्ये पहिल्यांदा बघा, पॉस्ट्युलेट्स म्हणतो मी इथं, इट इज ऑल्सो थिअरॉटिकल पॉईंट, पॉस्ट्युलेट्स. ओके, I will give you the brief explanation of the postulates. Okay, so light energy from a source is propagated in the form of waves. The light energy from the source is propagated in the form of वेव्स. काय अवघड आहे का बघा याच्यामध्ये. लाईट एनर्जी आहे जी सोर्सपासून येणारी लाईट एनर्जी आहे ती कशाच्या स्वरूपात येते, साहजिकच ते वेव्हच्या स्वरूपात येते. हे प्रत्येक वेळेला डिफाईन झालेलं आहे ना. लाईट एनर्जी कम्स फ्रॉम द सोर्स, और लाईट एनर्जी ट्रॅव्हल्स, और लाईट एनर्जी इमिट्स फ्रॉम द सोर्स. दॅट एनर्जी इज इन द फॉर्म ऑफ वेव्स, अँड दोज वेव्स आर नथिंग बट द लाईट वेव्स. सिंपल. सो दिस इज द फर्स्ट पॉस्ट्युलेट. इन होमोजेनियस आइसोट्रोपिक मीडियम द वेलोसिटी ऑफ वेव रिमेन्स कॉन्स्टंट. Very simple. In homogeneous isotropic medium, the velocity of light remains what? Remains constant. बघा, होमोजिनियस आयसोट्रोपिक, एकसारखं मीडियम म्हणूया आपण. मग एकसारखं मीडियम असेल तर लाईटची वेलोसिटी ही साहजिकच कशी असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. मीडियम चेंज झालं तर मात्र वेलोसिटी काय होऊ शकते, चेंज होऊ शकते. हे कोण सांगतं आपल्याला, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सांगतो. बघा, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समध्ये आपण बघितलं होतं की लाईट वरून एअरमधनं येताना त्याची वेलोसिटी सी इतकी असते, 3 × 10⁸. पण जेव्हा ती वॉटरमध्ये, डायमंडमध्ये किंवा ग्लासमध्ये पास होते तेव्हा त्याची वेलोसिटी काय होते, चेंज होते. म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपण फाइंड आउट केला होता वेलोसिटीच्या रेशोने. सो ही कॅरेक्टरिस्टिक किंवा ही प्रॉपर्टी किंवा हे जे पॉस्ट्युलेट आहे हे काय डिफाईन करतं, जर एकसारखं मीडियम असेल तर साहजिकच त्या लाईटची वेलोसिटी कशी असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. मीडियम जेव्हा बदलेल तेव्हा वेलोसिटी काय होणार आहे, बदलणार आहे. पण जोपर्यंत मीडियम सेम आहे तोपर्यंत आपण काय म्हणूया, त्याची वेलोसिटी कॉन्स्टंट असेल. सो दिस इज द सेकंड पॉस्ट्युलेट. डिफरंट कलर्स ऑफ लाईट वेव्स आर ड्यू टू डिफरंट वेवलेंथ्स ऑफ द लाईट वेव्ह. हे कॉमन आहे बघा. डिफरंट कलर्स ऑफ लाईट आर ड्यू टू डिफरंट
वेव्हलेंथ. साहजिकच आहे की वेगवेगळे कलर्स असतील त्यांची वेव्हलेंथ आणि फ्रिक्वेन्सी कशी असते, वेगळी असते. आपण हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रममध्ये शिकतो बघा. किंवा तुम्हाला रेनबो माहिती आहे, रेनबोचे 7 कलर असतात. सो रेनबोचे जे 7 कलर असतात त्यांना आपण विबगॉयर असं म्हणतो बघा. व्हायलेट, इंडिगो, ब्ल्यू, ग्रीन, येलो, ऑरेंज, रेड असं म्हणतो ना. मला सांगा त्या प्रत्येक कलरची वेव्हलेंथ आहे ती सेम आहे का डिफरंट आहे, तर डिफरंट आहे. मग वेव्हलेंथ डिफरंट असेल तर त्यांची फ्रिक्वेन्सी पण कशी असेल, डिफरंट असेल. तुम्हाला त्यातली एक छोटीशी कन्सेप्ट लक्षात ठेवा. रेड कलर सगळ्यांना लक्षात राहील, रेड कलर. सो रेड कलरची वेव्हलेंथ जास्त असते, एवढी एकच टर्म लक्षात ठेवा सगळ्यांनी. रेड कलरची वेव्हलेंथ जास्त असते, 700 नॅनोमीटर नियर अबाउट असते. सो वेव्हलेंथ ऑफ द रेड कलर इज व्हेरी व्हेरी हाय असं आपण म्हणूया, म्हणजे त्या कलर्समध्ये. मग रेडची वेव्हलेंथ जास्त असेल तर व्हायलेटची वेव्हलेंथ कशी असेल, कमी असेल. का तर रेड इकडे आणि व्हायलेट इकडे आहे ना. ओके, मग रेडची वेव्हलेंथ जास्त असेल तर रेडची फ्रिक्वेन्सी कशी असेल, कमी असेल. रेडची फ्रिक्वेन्सी कमी असेल तर व्हायलेटची फ्रिक्वेन्सी कशी असेल, जास्त असेल. हे तुम्हाला रेनबोसाठी आहे बघा, विजिबल लाईट म्हणतो आपण त्याला. आठवतंय का, आपण हे ॲटम्स मॉलिक्युल्समध्ये सुद्धा विजिबल लाईटचं एक कन्सेप्ट बघितली होती बघा. सो विजिबल लाईट म्हणजे थोडक्यात ह्या लाईट्स, रेनबोच्या 7 कलर्स आहेत ना, यांना विजिबल लाईट असं म्हटलं जातं. आणि मग ह्या प्रत्येकाची वेव्हलेंथ कशी आहे, वेगवेगळी आहे. रेडची 700 सांगितली जाते आणि व्हायलेटची 400 नॅनोमीटर सांगितली जाते ना. ओके, सो आपण म्हणू शकतो की डिफरंट कलर्स ऑफ लाईट आर ड्यू टू डिफरंट वेव्हलेंथ. दिस इज वन ऑफ द पोस्टुलेट. द मटेरियल medium is necessary for propagation of wave. The material medium is necessary, गरजेचं आहे ना, necessary for propagation of light wave. साहजिकच ना, म्हणजे लाईट वेव्ह जरी ट्रान्सफर्स नेचर असली तरी त्याला मीडियम हे गरजेचं आहे. समजा मीडियम नसेल तर लाईट वेव्ह ट्रान्सफर होत नाही असं म्हणतो. सो मटेरियल मीडियम हे गरजेचं आहे. म्हणजे लाईट आपल्याला माहिती आहे की लाईट जेव्हा पास होते, पण आपण दरवाजा बंद केला तर लाईट पास होत नाही ना, बरोबर ना. सो इथं ऑब्स्टॅगल आला असं आपण म्हणतो. सो मीडियम हे गरजेचं आहे लाईटचं ट्रान्समिशन होण्यासाठी. सो दिस इज वन ऑफ द पॉस्टुलेट. ह्यालाच ल्युमिनिफरस इथर म्हणून एक कन्सेप्ट आहे बघा. ह्या आयसोट्रोपिक मीडियम किंवा मटेरियल मीडियम जे गरजेचं आहे ना, त्याला ल्युमिनिफरस इथर असे कन्सेप्ट म्हणली जाते. सो या पॉस्टुलेटशी रिलेटेड आहे. सो ठीक आहे, हे 4 पॉस्टुलेट सुद्धा भरपूर झाले. हायजिन्सने हे मेन पॉईंट्स हायलाईट केले बघा. पहिला पॉईंट काय हायलाईट केला, जी काही लाईट आहे, ज्या सोर्सपासून लाईट ट्रान्सफर होणार आहे, ती लाईट कशाच्या स्वरूपात बाहेर पडते, तर वेव्हच्या स्वरूपात बाहेर पडते असं हायजिन सांगतो. त्याच्यानंतर इन होमोजेनियस आयसोट्रोपिक मीडियम व्हेलॉसिटी ऑफ द लाईट रिमेन्स कॉन्स्टंट. एकाच मीडियममध्ये लाईटची व्हेलॉसिटी कशी राहणार आहे, कॉन्स्टंट राहणार आहे. वेगवेगळे कलर्स असतील तर प्रत्येक कलरची वेव्हलेंथ ही कशी असणार आहे, वेगवेगळी असणार आहे. आणि मटेरियल मीडियम हे लाईटच्या ट्रान्समिशनसाठी गरजेचं आहे. सो दीज आर सम पॉस्टुलेट्स ऑफ द हायजिन्स थेरी. आता आपण बघूया प्रायमरी सोर्स ऑफ लाईट असं म्हणूया. प्रायमरी सोर्स ऑफ लाईट. ओके, प्रायमरी सोर्स अगदी सोपा आहे बघा. याचा अर्थ मी सांगतो आधी तुम्हाला. प्रायमरी सोर्स ऑफ लाईट म्हणजे प्रायमरी आणि सेकंडरी असे 2 पॉईंट्स आपल्याला बघायचे आहेत. मी तुम्हाला प्रायमरीमध्ये काय म्हटलं की जो सोर्स स्वतः लाईट देतो तो कुणाकडनं घेत नाही लाईट, त्याची स्वतःचीच एक लाईट आहे, त्याला आपण काय म्हणतो, प्रायमरी सोर्स म्हणतो. सिंपल. सन इज द व्हेरी सिंपल एक्झाम्पल ऑफ द प्रायमरी सोर्स. आणि त्या सेकंडरी सोर्स म्हणजे काय, तर प्रायमरी सोर्सकडनं लाईट द्यायची आणि पुन्हा दुसऱ्याला लाईट द्यायची. मग ह्याच्यामध्ये मून एक्झाम्पल सांगितलं जातं. मून म्हणजे फॉर एक्झाम्पल काय की सूर्याची लाईट, सूर्याचे जे सनरेज आहेत ते दोज आर इन्सिडेंट ऑन द मून अँड देन मून विल रिफ्लेक्ट दोज लाईट वेव्स. कळते का बघा. म्हणजे आरसा घेतला आपण फॉर एक्झाम्पल, आरसा तो सो आरशावरती आपण सूर्याची किरण अशी घेतली आणि हा आरसा जर आपण एका पर्टिक्युलर डायरेक्शनला आपण जर पॉईंट केला तर आपल्याला त्या आरशामधनं सुद्धा ती लाईट काय होते, पास होते ना. रिफ्लेक्शन झालं का, म्हणजे रिफ्लेक्शन असेल किंवा स्कॅटरिंग असेल, याच्यामुळे जी मिळणारी लाईट आहे ती सेकंडरी सोर्सपासून मिळते असं म्हटलं जातं. सो दीज आर द 2 सोर्सेस टाइप्स ऑर द टाइप्स ऑफ द लाईट सोर्सेस, प्रायमरी आणि सेकंडरी. मग प्रायमरी म्हणजे काय की जो स्वतः देतोय तो, आणि सेकंडरी म्हणजे काय जो स्वतः देत नाही, जो दुसऱ्याकडनं घेऊन लाईट आपल्याला देतोय तो म्हणजे सेकंडरी सोर्स. ओके, सो विल सी द डेफिनेशन. प्रायमरी सोर्सेस आर द सोर्सेस दॅट इमिट्स लाईट ऑफ देअर ओन. प्रायमरी सोर्सेस
sources are those, primary sources are those sources that emits light, लक्षात येते का बघा, that emit lights of their own because of, is एक सिंपल कारण काय आहे की because of their high temperature, because of their high temperature, व्हेरी सिंपल. प्रायमरी सोर्सेस म्हणजे असे सोर्सेस आहेत की ते स्वतः लाईट काय करतायत, इमिट करतायत, का तर त्यांच्याकडे ऑलरेडी टेम्परेचर आहे, त्यांच्याकडे ऑलरेडी लाईट अवेलेबल आहे. सो सन इज द व्हेरी सिंपल एक्झाम्पल. सन अँड स्टार्स अँड ऑब्जेक्ट हिटेड टू हाय टेम्परेचर्स, फ्लेम ऑफ एनी काइंड एटसेट्रा. एक्झाम्पल्स म्हणूया. सन, सम प्लॅनेट म्हणतो, काही प्लॅनेट असे आहेत की ते स्वतः लाईट देतात, सम प्लॅनेट, आणि ऑब्जेक्ट ॲट हाय टेम्परेचर, हे सुद्धा एक्झाम्पल सांगितलं तरी चालेल, एटसेट्रा म्हणूया. सो दीज आर द प्रायमरी सोर्सेस ऑफ लाईट. ओके. नेक्स्ट सेकंडरी म्हणूया. सेकंडरी सोर्सेस आर दोज सोर्सेस विच डू नॉट प्रोड्युसेस लाईट ऑफ देअर ओन. इथंच लिहितो मी, secondary sources, okay. The secondary sources are those that do not emit किंवा emits light of their own, that do not emits light of their own but receive light from some other source, but receive, साहजिकच ना, दुसऱ्याकडनं रिसीव करतील ना, but receive light from other source, light from, अक्षर ओळखत नसेल तर मी बोलतोय त्या पद्धतीने लिहा, but receive light from other source. आणि याच्या हे कसे ट्रान्समिट करतात, मग याच्यामध्ये स्कॅटरिंग होईल लाईटचं किंवा रिफ्लेक्शन होईल, रिफ्रॅक्शन होईल, बरोबर. सो ह्या काही लाईटच्या कन्सेप्ट आहेत, या कन्सेप्टमुळे काय होईल, आपल्याला सेकंडरी सोर्स मिळेल. सो एक्झाम्पल्स, मून, द प्लॅनेट्स, ऑब्जेक्ट लाईक ह्युमन्स. आता आपण हे आर्टिफिशियल जे आहेत त्यांना म्हणूया आपण मून, सम प्लॅनेट, इथं पण म्हणतो मी सम प्लॅनेट, ओके, किंवा लाईट फ्रॉम ह्युमन असं म्हटलेलं आहे. किंवा अगदी जर आपण एखादा मिरर कन्सिडर केला, मिरर, okay, or glass, etc. So these are the sources of the secondary light. So this is the concept regarding the Huygens wave theory of light. So Huygens मध्ये पहिल्यांदा आपण postulates बघितले, प्रायमरी सोर्स बघितले आणि सेकंडरी सोर्सेस बघितले. आता आपण वेव्ह फ्रंट, वेव्ह नॉर्मल आणि वेव्ह सरफेस काय असतात याचा स्टडी करू. राईट डाऊन दिस. ओके, पुढची कन्सेप्ट बघूया आपण, वेव्ह फ्रंट कन्सेप्ट बघूया. वेव्ह फ्रंट, वेव्ह फ्रंट काय असतं बघा. वेव्ह फ्रंट म्हणजे नक्की, आता आपण हायजेन्सचं एक्सप्लेनेशन बघितलं. समजा हा सोर्स आहे, यस म्हणतो मी याला, ओके. तर हा सोर्स काय करतोय की लाईट इमिट करतोय, बरोबर. आपण एवढं पण म्हटलं की जी काय लाईट इमिट होणार आहे त्या सगळ्यांची व्हेलॉसिटी कशी असणार आहे, सेम असणार आहे, कारण हे आयसोट्रोपिक होमोजिनियस मीडियम आहे ना, एकसारखंच मीडियम आहे. सो सगळ्यांची व्हेलॉसिटी कशी असणार आहे, सेम असणार. मग आपण म्हणूया की ह्या सोर्समधून एक लाईट बाहेर पडली आणि एका समजा टी या टाईममध्ये इथं आली. सो सेम लाईट दुसरी एक कन्सिडर केली, ती सुद्धा इथंच येईल ना, बरोबर. सिमिलरली तिसरी, सिमिलरली चौथी. लाईकवाईज वी कॅन से दॅट ऑल दीज आर द लाईट्स कमिंग फ्रॉम द सोर्स. येस, बरोबर आहे का बघा. मग मला सांगा, हे समजा पॉईंट्स आहेत सगळे, याला मी नाव देतो ए, बी, सी, डी, ई, एफ, जी अँड एच असं काहीतरी नाव देतो या सगळ्या पॉईंट्सना. सो हा मेन सोर्स आहे ना, हा लाईट इमिट करतो. मग ह्यानं सगळ्या बाजूला लाईट इमिट केली. मला सांगा, इथून इथपर्यंत लाईट समजा जी गेलेली आहे त्याची व्हेलॉसिटी काय तर सी इतकी आहे. आपल्याला माहिती आहे की व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम असतं ना. मग हाच फॉर्म्युला मी असा लिहू, डिस्टन्स इज इक्वल टू व्हेलॉसिटी इंटू टाईम, म्हणजे सी इंटू टी लिहू. सो सी टी इज वॉट, सी टी इज द डिस्टन्स. सो आपल्याला माहिती आहे की इथून इथपर्यंतचं जे डिस्टन्स आहे ते सी टी असेल.
सेम इथून इथपर्यंत CT असेल ना. सो मला सांगा हे सगळे पॉईंट्स एकाच लोकसवरती मिळतील ना, म्हणजे एका सर्कलवरती सर्कम्फरन्सवरती मिळतील थोडक्यात. म्हणून मी असा एक सर्कल ड्रॉ करतो. सो ह्या सर्कलची रेडियस सगळीकडे कशी असणार, सेम असणार आहे. का तर सगळ्या लाईट्स ह्या एकाच व्हेलॉसिटीने बाहेर पडलेल्या आहेत. त्यामुळे हे डिस्टन्स असेल तेवढंच हे असेल, तेवढंच हे तेवढंच हे. त्यामुळे हा सर्कल आहे बघा बरोबर. ओके. मग ह्या सर्कलवरती जे काही पॉईंट्स मिळालेत ABCDEFGH हे सगळे पॉईंट एकसारखे आहेत थोडक्यात. म्हणजे त्या सगळ्या पॉईंटची जी काही लाईटची प्रॉपर्टी असेल, कॅरेक्टरिस्टिक असेल, फेज असेल, ती सगळी सेम असणार आहे. म्हणजे थोडक्यात इथं जी लाईट आहे इथं असेल किंवा इथं जी लाईट आहे ती कशी असेल, इन फेज असेल. इन फेज काही चेंज नसणार आहे, सेम असेल. इन फेजचा अर्थ काय, सेम असेल. म्हणजे समजा इथं जर लाईट अशी आलेली असेल तर इथं सुद्धा अशीच आलेली असेल, इथं सुद्धा अशीच आलेली असेल, सगळ्यावरती अशीच आलेली असेल. म्हणजे सगळ्या वेव्ज एकसारख्याच दिसतात. याचा अर्थ काय, सगळेजण कशा आहेत, इन फेज आहेत. समजतंय का बघा. सो वेव्हफ्रंट म्हणजे काय की थोडक्यात हे सगळे पॉईंट्स ह्यांना लोकस असं म्हटलं जातं. सो लोकस ऑफ ऑल द पॉईंट्स म्हटलं तरी चालेल, की ज्या ठिकाणी वेव्ह सायमल्टेनियसली रीच होणार आहेत एका पर्टिक्युलर मीडियममध्ये, आणि जो काही सरफेस तयार झाला त्या सरफेसला काय म्हटलं जातं, वेव्हफ्रंट म्हटलं जातं, किंवा त्याला दुसरं नाव दिलं जातं वेव्ह सरफेस म्हटलं जातं. बघा, वेव्हफ्रंट किंवा वेव्ह सरफेस म्हटलं जातं. ए लोकस ऑफ ऑल द पॉईंट्स ऑफ द मीडियम, डेफिनेशन लिहितो बघा मी. ए लोकस ऑफ ऑल द पॉइंट्स ऑफ medium, locus of all the points of medium to which wave reach simultaneously, to which wave reach पोचणार आहे wave reach simultaneously, to which wave reach simultaneously, so that all the points are in same phase, so that all the points are in same phase. same phase म्हणजे एकसारखेच आहेत. same phase called as wavefront. This is the definition of the wavefront. बघा, हे सगळे पॉइंट्स म्हणजे काय म्हटलं जातं, लोकस ऑफ ऑल द पॉइंट्स ऑफ द मीडियम टू विच वेव्ह रीच सायमल्टेनियसली. म्हणजे एकाच वेळेत सगळीकडे पोहोचणार आहेत ना. इथून इथपर्यंत जायला समजा 1 सेकंद लागला तर इथून इथपर्यंत जायला पण 1 सेकंदच लागेल ना. टी हा सगळीकडे 1 सेकंद असणार आहे, सी हा सगळीकडे 3 × 10⁸ असणार आहे. त्यामुळे जे काही डिस्टन्स कव्हर होईल ते डिस्टन्स म्हणजे त्या थोडक्यात सर्कलची रेडियस झाली. आणि जे काही ABCDEFGH पॉईंट्स मिळाले हे सगळे पॉईंट्स म्हणजे त्या सोर्सचा काय झाला, तो एक प्रकारचा वेव्हफ्रंट झाला. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ द वेव्हफ्रंट. लक्षात येते का बघा, मेन सोर्स हा आहे, तो लाईट इमिट करतोय आणि त्यांना लाईट इमिट केली की हे सगळे पॉईंट एकसारखेच मिळाले ना. मग भले तुम्ही हे घ्या किंवा इथला घ्या, हा पण घेऊ शकता ना, लोकस ऑफ ऑल द पॉईंट्स कुठे घेऊ शकता ना तुम्ही, इथं घेऊ शकता. फक्त फरक काय पडेल की हे जे डिस्टन्स आहे ते थोडंसं कमी होईल. हे पण C × T होईल ना. इथून इथपर्यंत जायला टाइम वेगळा लागेल, इथून इथपर्यंत जायला टाइम वेगळा लागेल. म्हणजे हा T1 असेल आणि हा T2 असेल. म्हणजे फक्त डिस्टन्सचा फरक पडला ना टाईममुळं. बाकी C तर सेम आहे दोन्ही कन्सेप्टमुळे मध्ये, फक्त टाईमचा फरक पडल्यामुळे काय झालं, जी काय रेडियस आहे ती रेडियस आपल्याला कशी मिळेल, थोडीशी वेगवेगळ्या पद्धतीनं मिळून जाईल. ओके. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ द वेव्हफ्रंट, ए लोकस ऑफ ऑल द पॉइंट्स ऑफ द मीडियम टू विच वेव्ह रीच सायमल्टेनियसली सो दॅट ऑल द पॉइंट्स आर इन सेम फेज कॉल्ड ॲज वेव्हफ्रंट. नेक्स्ट कन्सेप्ट बघूया, वेव्ह नॉर्मल बघूया. वेव्ह नॉर्मल इथं मी लिहितो वेव्ह नॉर्मल. ही सुद्धा सोपी आहे कन्सेप्ट, वेव्ह नॉर्मल. ठीक आहे. आता बघा, मी यातला इकडचा पार्ट ड्रॉ करतो. ठीक आहे. इकडचा पार्ट म्हणजे हा सोर्स आहे आपला. ठीक आहे. हा सोर्स, मग हे लोकस पॉईंट मिळाले, हा वेव्हफ्रंट मिळाला किंवा हा मिळाला किंवा हा मिळाला, बरोबर आहे का. बघा, ही लाईट अशी जाते ना इकडं. सो इथं जे सगळे पॉईंट्स असतात ते इन फेज असतात ना. सेम इथं पॉईंट्स असतील ते इन फेज असतील, सेम इथं पॉईंट्स असतील ते इन फेज असतील. फक्त डिस्टन्स प्रत्येकाचा यसपासून कसं आहे, वेगवेगळं आहे, कारण टाईम वेगवेगळा आहे ना. मग मला सांगा, ह्या वेव्हफ्रंटवरती आपण जर एक परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ केली, फॉर एक्झाम्पल ही अशी किंवा अशी, मला सांगा, ही जर लाईन आपण ह्या वेव्हफ्रंटसाठी जर बघितली तर ही लाईट जनरली कशी असते, परपेंडिक्युलर असते, नॉर्मल असते त्या वेव्हफ्रंटला. म्हणून ती जी लाईन आहे त्या लाईनला म्हटलं जातं परपेंडिक्युलर लाईन, आणि तीच लाईन म्हणजे वेव्ह नॉर्मल. ओके. सो परपेंडिक्युलर ड्रॉन टू द सरफेस ऑफ वेव्हफ्रंट, ए परपेंडिक्युलर
drawn to the perpendicular drawn to the surface of wavefront. कुणाला परपेंडिक्युलर ड्रॉ केलेला आहे? वेवफ्रंटच्या सरफेसला ड्रॉ केलेला आहे. ॲट एनी पॉइंट ऑफ ए वेवफ्रंट इन द डायरेक्शन ॲट एनी पॉइंट ऑफ ए वेवफ्रंट, कुठल्याही पॉइंटला वेवफ्रंटच्या इन ए डायरेक्शन of propagation of light wave is called as wave normal. बघा, so look at the diagram. So this is one line, ह्याला आपण N1 म्हणूया. This is another line, ह्याला आपण N2 म्हणूया. and this is another line, ह्याला आपण N3 म्हणूया. तर जे काही N1 असेल, N2 असेल, N3 असेल, ते कोण आहेत? सगळे वेव नॉर्मल आहेत. सो वेव नॉर्मल म्हणजे काय? एक परपेंडिक्युलर लाईन, पण कुणाला समजा हा वेवफ्रंट असेल तर ह्याला ही परपेंडिक्युलर लाईन, हा असा वेवफ्रंट असेल तर ह्याला ही परपेंडिक्युलर लाईन, हा असा वेवफ्रंट असेल तर ह्याला ही परपेंडिक्युलर लाईन. प्रत्येक ठिकाणी, आता हे जनरली प्रत्येक ठिकाणी परपेंडिक्युलर आहे, लक्षात असू द्या तुमच्या. ओके, सो इट इज वन ऑफ द परपेंडिक्युलर लाईन ड्रॉन टू द वेवफ्रंट ऑफ एनी सोर्स ऑफ लाईट, असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. फक्त इन डिटेल म्हटलं आहे की वेवफ्रंट ॲट एनी पॉइंट ऑफ ए वेवफ्रंट इन ए डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ऑफ लाईट. ज्या डायरेक्शनला लाईट प्रोपोगेट होणार आहे, समजा लाईट इकडे चाललेली आहे तर हा वेवफ्रंट झाला, तर इकडे एक परपेंडिक्युलर लाईन कन्सिडर केली, त्या परपेंडिक्युलर लाईनला काय म्हणायचं? वेव नॉर्मल असं म्हणायचं. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ वेवफ्रंट, दिस इज द कन्सेप्ट ऑफ वेव नॉर्मल. वेवफ्रंटलाच वेव सरफेस असं सुद्धा म्हटलं जातं. ओके, आता वेवफ्रंटचे 3 टाइप्स आहेत, स्पेरिकल आहे, प्लेन आहे आणि सिलेंड्रिकल आहे. हे 3 टाइप्स आपण बघूया. चला इथपर्यंत लिहून घ्या सगळ्यांनी. ओके, डिफरंट टाइप्स ऑफ वेवफ्रंट्स, असा पुढचा पॉईंट बघूया. इथं लिहितो मी वाटलं हेडिंग, डिफरंट टाइप्स ऑफ वेवफ्रंट. सोपं आहे. 3 टाइप्स बघूया आपण. आता याच्यामध्ये काय काय बघा. पहिल्यांदा डेफिनेशन बघायची, एक्झाम्पल बघायचं. डेफिनेशन एक्झाम्पल आणि त्याची डायग्राम. म्हणून मी थोडंसं हे कंपॅरेटिव्हली सांगतो. पहिला जो आहे त्याला म्हटलं जातं स्पेरिकल वेवफ्रंट. फर्स्ट टाइप इज व्हॉट? स्पेरिकल वेवफ्रंट. सेकंड टाइप इज व्हॉट? प्लेन वेवफ्रंट. बघा. आणि थर्ड टाइप इज व्हॉट? सिलेंड्रिकल वेवफ्रंट. ओके, स्पेरिकल वेवफ्रंट, प्लेन वेवफ्रंट आणि सिलेंड्रिकल वेवफ्रंट. हा फक्त टाइप्स आहेत, बाकी अर्थ वेवफ्रंटचा आहे तो सेम. मी आधी तुम्हाला हे एक्सप्लेनेशन देतो की नक्की स्पेरिकल कसा असतो, प्लेन कसा असतो आणि सिलेंड्रिकल. याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे बघा. स्पेरिकल घेऊया समजा. स्पेरिकल तर मगाशी जे आपण डायग्राम ड्रॉ केलेली होती तो स्पेरिकल होता. बाकी एक छोटासा पॉईंट सोर्स आहे. म्हणजे समजा आपण मेणबत्ती लावलेले, सो मेणबत्ती इथं मग त्याची फ्लेम असते ना, मग ते एक पॉईंट सोर्स झाला बघा. सो मेणबत्ती काय करते? सगळीकडे एकसारखी लाईट देते, बरोबर. त्यामुळे जो काही सोर्स आहे तो फायनाईट डिस्टन्सवरती आपल्याला लाईट देतो. फायनाईट कमीत कमी डिस्टन्स आहे ना सोर्सपासून आणि त्या वेवफ्रंटपासून. तो जो वेवफ्रंट तयार होतो तो स्पेरिकल असतो. प्लेनमध्ये काय होतं बघा. प्लेनमध्ये समजा सूर्य आपल्यापासून खूप लांब आहे, सो सूर्यापासून पण आपल्याला लाईट मिळतेच ना. मग सूर्यापासून जी लाईट मिळते ना, इथं जो काही वेवफ्रंट तयार होतो त्याला आपण काय म्हणू शकतो? प्लेन वेवफ्रंट म्हणायचं. सो त्यासाठी इनफायनाईट डिस्टन्स कन्सिडर करायचं. सोर्सपासून आणि वेवफ्रंटपर्यंतचं डिस्टन्स आहे ते कसं असेल? इनफायनाईट असेल. आणि सिलेंड्रिकल कसा डिफाईन करायचा? समजा ही एक अशी ट्यूबलाईट आहे, ट्यूबलाईट असते ना अशी सिलेंड्रिकल. ती मी जर अशी उभी धरली किंवा अशी जर आडवी धरली, कशी धरा? उभी धरतो मी अशी. उभी धरल्यानंतर काय होईल की ही जी ट्यूबलाईट आहे सगळीकडे नाही बरं का, ही लाईट पूर्ण पाईप आहे ती लाईट आहे. सो इकडं पण आणि इकडं पण सगळीकडे लाईट पाठवते बघा ती. म्हणजे थोडक्यात जर आपण लांबून जर बघितलं तर एक प्रकारचा सिलेंडर दिसेल सोर्स, आणि ह्याच्याभोवती ही लाईट अशी आपल्याला गोल दिसेल बघा. म्हणजे ही सिलेंड्रिकल झाली. म्हणून हा जो वेवफ्रंट तयार झाला तो कुठला झाला? सिलेंड्रिकल वेवफ्रंट झाला. तयार लक्षात येत आहे? हे फायनाईट डिस्टन्समुळे तयार होतं सोर्सच्या, हे इनफायनाईट डिस्टन्समुळे तयार होतं आणि हा स्लिटमुळे तयार होतो. स्लिट म्हणजे उभी लाईन असं कन्सिडर केलं जातं. ओके, मग आता आपण एक्झॅक्टली डेफिनेशन्स बघूया. स्पेरिकल बघा. ए वेवफ्रंट ओरिजिनेटिंग फ्रॉम ए पॉइंट सोर्स ऑफ लाईट. ए वेवफ्रंट
ए वेवफ्रंट originating from a point source of light, एक छोटासा पॉइंट सोर्स आहे फ्रॉम ए पॉइंट सोर्स ऑफ लाइट ॲट फायनाइट डिस्टन्स, दिस इज व्हेरी इंपॉर्टंट वर्ड, ॲट फायनाइट डिस्टन्स. बस, दिस इज नथिंग बट द स्पेरिकल वेवफ्रंट. एक्झाम्पल घेऊया, कॅन्डल फ्लेम म्हणूया. कॅन्डल फ्लेम कुठलाही एखादा पॉईंट सोर्स कन्सिडर करायचं, ते एक्झाम्पल कशाचं असेल, याचं असेल. आणि मगाची डायग्राम आपली ड्रॉ करायची. समजा हा सोर्स आहे, हे नॉर्मल्स आहेत आणि हा वेवफ्रंट आहे बघा. ओके, मग हे नॉर्मल्सला आपण N1 म्हणूया, N2 म्हणूया, N3 म्हणूया, आणि ह्याला S1 म्हणूया, ह्याला S2 म्हणूया, आणि ह्याला S3 म्हणूया. स्पेरिकल वेवफ्रंट आहेत ना बघा. हे सगळे पॉईंट्स एकाच लोकसवर आहेत, हे सगळे पॉईंट एका लोकसवरती आहेत, हे सगळे पॉईंट एका लोकसवरती आहेत. सो दिस इज अबाउट द प्लेन स्पेरिकल वेवफ्रंट. आता प्लेनमध्ये फक्त काय करायचं, ए वेवफ्रंट ओरिजिनेटिंग फ्रॉम ए पॉइंट सोर्स, तोही पॉइंट सोर्सच असेल, ऑफ लाईट ॲट इनफायनाइट डिस्टन्स. खूप लांबून जर एखादा सोर्सपासून लाईट येत असेल तर तो तयार होणारा वेवफ्रंट हा इनफायनाइट डिस्टन्स, तो वेवफ्रंट हा कसला असतो, प्लेन असतो. फॉर एक्झाम्पल सन म्हणूया. सूर्यापासून मिळणारी लाईट जी आहे ती आपल्याला कशी मिळेल, प्लेन वेवफ्रंटच्या स्वरूपात मिळेल. बघा कशी मिळेल. समजा इथं सूर्य आहे, दिस इज द सन. येस, मग हा काय करतोय, हा लाईट अशी पाठवतो बघा. खूप लांब असल्यामुळे लाईट अशी कन्सिडर करायची, स्ट्रेट लाईनमध्ये आली. ओके, मग इथे एक वेवफ्रंट तयार झाला, हा इथे एक झाला, इथे एक झाला, इथे एक झाला. सिमिलरली इथे एक झाला, इथे एक झाला, इथे एक झाला, इथे एक झाला. सिमिलरली इथे एक झाला, इथे एक झाला, इथे एक झाला, इथे एक झाला. म्हणजे ह्याचं उदाहरण थोडक्यात खूप जास्त डिस्टन्स आहे म्हणून हा असा वेवफ्रंट आपल्याला इथं बघायला मिळतो. आणि हे सगळे नॉर्मल्स आहेत बघा, N1, N2, N3 आणि N4. ओके, आणि ह्यांना आपण म्हणूया P1, P2, P3. प्लेन वेवफ्रंट आहेत ना. सो इनफायनाइट डिस्टन्सपासून जो काही सोर्स असेल आणि त्याच्यापासून मिळणारा वेवफ्रंट असेल तो म्हणजे कुठला झाला, प्लेन वेवफ्रंट. आता ह्याच्यामध्ये काही स्लिटपासून मिळणारा वेवफ्रंट, ए वेवफ्रंट ओरिजिनेटिंग फ्रॉम ए लिनियर सोर्स ऑफ लाईट. ए वेवफ्रंट ओरिजिनेटिंग फ्रॉम ए लिनियर सोर्स ऑफ लाईट. बस, एक असा वेवफ्रंट की जो कुठून ओरिजिनेट होतोय, तर लिनियर म्हणजे स्लिटपासून तो ओरिजिनेट होते. म्हणजे फॉर एक्झाम्पल घेऊया, एक स्लिटचं एक्झाम्पल आहे, त्याचं स्लिट एक्झाम्पल घेऊ शकतो. किंवा सिलेंड्रिकल ट्यूबलाईट असते, ए ट्यूबलाईट म्हणून मी, ए ट्यूबलाईट, ते ॲक्च्युली स्लिटच आहे ना ट्यूबलाईट. म्हणजे समजा ही अशी ट्यूबलाईट आहे, तर हा लाईट काय करतो, इमिट करतो. मग सगळीकडेच तो इमिट करेल ना. मग लाईक दिस असं एक त्याच्या बाजूने काय तयार होणार आहे, एक सिलेंडर तयार होणार आहे, बरोबर. मग ह्या सिलेंडरवरती जो काही इथं असा वेवफ्रंट तयार होईल तो वेवफ्रंट असेल. मग हा नॉर्मल झाला, हा नॉर्मल झाला, हा नॉर्मल झाला. सो ह्याला आपण N1 म्हणूया, याला आपण N2 म्हणूया, ह्याला आपण N3 म्हणूया. आणि हा जो वेवफ्रंट आहे तो मग C1, C2 म्हणून, सिलेंड्रिकल 1, सिलेंड्रिकल 2. सो दीज आर द टाइप्स ऑफ द वेवफ्रंट. बघा, पहिला वेवफ्रंट जो आहे तो स्पेरिकल वेवफ्रंट, दुसरा जो आहे तो प्लेन वेवफ्रंट, तिसरा जो आहे तो सिलेंड्रिकल वेवफ्रंट. दीज आर द टाइप्स ऑफ द वेवफ्रंट्स. आणि हे जे 3 टाइप्स आहेत हे कशापासून तयार होतात हे आपण बघितलं. स्पेरिकलमध्ये बघितलं कशापासून तयार झाला, त्याचबरोबर प्लेनमध्ये बघितलं कशापासून तयार झाला, त्याचबरोबर सिलेंड्रिकलमध्ये सुद्धा बघितलं तो कशापासून तयार झाला. सो हा झाला आजच्या आपल्या लेक्चरचा स्टडी. बघा, न्यूटन्स बघितलं आपण, न्यूटनचे पॉस्ट्युलेट्स बघितले, हायजीनचे पॉस्ट्युलेट्स बघितले, प्रायमरी सोर्स, सेकंडरी सोर्स बघितलं, वेवफ्रंट, वेव नॉर्मल, वेव सरफेस कन्सेप्ट बघितली, आणि त्याच्यानंतर आपण टाइप्स ऑफ द वेवफ्रंट बघितले. सो वेवफ्रंटचे कुठले कुठले टाइप्स आहेत, सो हे 3 टाइप्स, आणि हे 3 टाइप्स कसे तयार होतात याचा स्टडी विथ डायग्राम बघितला. ओके, सो ह्या सगळ्या व्यवस्थित नोट्स प्रिपेअर करा. आपण आजचं जे काही लेक्चर होतं त्याच्यावरचे जे काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत ते व्हेरियस एक्झामिनेशन्सला विचारलेले आहेत त्याचं डिस्कशन करूया. चलो, राईट डाऊन दिस वन.
Okay, look at the question. I will give you the question and so I will discuss you the answer. So first question, when light is refracted from a surface, which of its following physical parameter does not change? आता लाईट रिफ्रॅक्टेड असं म्हणलेलं आहे बघा. रिफ्लेक्शन आणि रिफ्रॅक्शन मध्ये फरक लक्षात ठेवा. एखादा आरसा असतो त्याच्यावरती लाईट गेली तर ती रिफ्लेक्ट होते ना माघारी, पण समजा ग्लास असेल तर ती लाईट पुढे पास होऊन जाते ना. ओके, सो एक लक्षात ठेवा की लाईट जर पास होऊन पुढे निघून गेली तर त्याला रिफ्रॅक्शन म्हणायचं. मग ती पुढे जाताना अँगल वगैरे चेंज करून जाते, आपल्याला माहिती आहे रिफ्रॅक्शन अँगल तिथं तयार होतो. सो ह्या कन्सेप्टला रिफ्रॅक्शन असं म्हणतात. आणि याच्यामध्ये काय असतं की समजा लाईट पास झाली तर लाईटची एक वेळ व्हेलॉसिटी चेंज होईल, पण लाईटची फ्रिक्वेन्सी जी आहे, लाईटचं नेचर चेंज होत नाही, त्यामुळं फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट राहते. कायमस्वरूपी लक्षात ठेवा, एका मीडियममधून दुसऱ्या मीडियममध्ये जेव्हा लाईट जाते तेव्हा त्याची फ्रिक्वेन्सी ही कॉन्स्टंट राहणार आहे, फ्रिक्वेन्सी चेंज होत नाही. आपण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समध्ये व्हेलॉसिटी चेंज होते असं सांगतो, पण फ्रिक्वेन्सी चेंज होत नाही. सो व्हेन लाईट इज रिफ्रॅक्टेड फ्रॉम ए सरफेस, विच ऑफ इट्स फॉलोइंग फिजिकल पॅरामीटर डज नॉट चेंज? सो आन्सर इज फ्रिक्वेन्सी. लक्षात आलं का बघा? सो फ्रिक्वेन्सी डज नॉट चेंज. सो सी ऑप्शन. सो फ्रिक्वेन्सी डज नॉट चेंज व्हाईल रिफ्रॅक्शन ऑकर. जेव्हा रिफ्रॅक्शन होतं तेव्हा फ्रिक्वेन्सी चेंज होत नाही. नेक्स्ट, बाय युजिंग हायजीन्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट वी कॅनॉट एक्सप्लेन द फेनॉमेनॉन ऑफ फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. बघा याचा आन्सर असं का आहे? फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. आता राहिलेले पॉईंट्स बघा, राहिलेले पॉईंट्स काय आहेत? इंटरफरन्स आहे, डिफ्रॅक्शन आहे आणि पोलरायझेशन आहे. तर इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन आणि पोलरायझेशन हे जे 3 पॉईंट्स आहेत हे लाईटच्या कन्सेप्ट आहेत, पण फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट ही लाईटची कन्सेप्ट नाही आहे. ही आपण फोटॉन एनर्जी पडल्यानंतर फोटो सेन्सिटिव्ह मटेरियलमधून इलेक्ट्रॉन्स बाहेर येतात असं कन्सिडर केलेलं होतं. सो लाईट वेव्ह थेरी जी आहे ती फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट शो करत नाही, तर ती इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन आणि पोलरायझेशन शो करते. इंटरफरन्स म्हणजे काय? 2 लाईट वेव्ह जेव्हा एकत्र येतात तेव्हा लाईटचं इंटरफरन्स म्हणतात. डिफ्रॅक्शन म्हणजे काय? मी तुम्हाला ते पत्र्याचं एक्झाम्पल सांगितलं. पत्र्याच्या होलमधून लाईट आली तर आपल्याला जमिनीवरती एक गोल दिसतो व्हाईट कलरचा आणि त्याच्या बाजूला सगळे डार्क पॉईंट दिसत जातात. ते डार्क पॉईंट बघा, जिथं पांढरा तो पॉईंट आहे त्याच्या बाजूला जे डार्क आहे त्याची थोडीशी इंटेन्सिटी कमी जास्त असते असं आपण म्हणूया. आणि जसं आपण लांब जाऊ तसं ते डार्कनेस अजून वाढत जातं ना. सो त्या कन्सेप्टला डिफ्रॅक्शन असं म्हटलं जातं. आणि पोलरायझेशन म्हणजे काय बघा, लाईट हे ट्रान्सव्हर्स नेचर आहे, म्हणजे थोडक्यात इलेक्ट्रोमॅग्नेटिक नेचर असतं. मॅग्नेटिक फील्ड आणि इलेक्ट्रिक फील्ड दोघे एकमेकांना कसे असतात? परपेंडिक्युलर असतात. सो ह्या दोघांपैकी एक पर्टिक्युलर प्लेन पास केला जातो स्लिटच्या मदतीनं. सो लाईट पोलराइज केली जाते असं आपण म्हणतो आणि ती जी प्रोसेस असते त्याला पोलरायझेशन म्हटलं जातं. सो इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन आणि पोलरायझेशन ह्या लाईटच्या कन्सेप्ट आहेत. आणि फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट हा लाईटनी नव्हता डिफाईन केला, आपण फोटॉन एनर्जी इन्सिडेंट करून फोटो सेन्सिटिव्ह मटेरियलमधनं इलेक्ट्रॉन्स इमिट करून करंट फ्लो केलेला होता. त्यामुळे याचा ऑप्शन असेल सी, दॅट इज फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. नेक्स्ट, लाईट appears to travel in straight lines since, याचा सुद्धा सी ऑप्शन आहे. इट्स वेवलेंथ इज व्हेरी स्मॉल. इट्स वेवलेंथ इज व्हेरी स्मॉल म्हणजे फ्रिक्वेन्सी कशी असेल? जास्त असेल. ओके, एक मॅक्सिमम फ्रिक्वेन्सीनं लाईट आपण ट्रान्सफर करतो. सो कारण बाकीचे जर ऑप्शन्स बघितले, इट इज नॉट ॲब्सॉर्ब्ड बाय द ॲटमॉस्फिअर, इट इज रिफ्लेक्टेड बाय द ॲटमॉस्फिअर, इट्स व्हेलॉसिटी इज व्हेरी लार्ज, हे ऑप्शन्सपेक्षा जो सी ऑप्शन आहे तो करेक्ट आहे. सो इट्स वेवलेंथ इज व्हेरी स्मॉल. नेक्स्ट, द रेक्टिलिनियर प्रोपोगेशन ऑफ लाईट इन ए मीडियम इज ड्यू टू इट्स हाय फ्रिक्वेन्सी. आता हाच क्वेश्चन आहे ना, वेवलेंथ जर कमी असेल तर फ्रिक्वेन्सी कशी असेल? हाय असेल. सो हाय फ्रिक्वेन्सी म्हणे आपण. लक्षात येते का बघा? सो क्वेश्चन नंबर 4, येस, हाय फ्रिक्वेन्सी. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग जनरेट्स ए प्लेन वेव फ्रंट. आता मला सांगा, अल्फा, बीटा, गॅमा रेज कुठं आपण लाईटमध्ये बघितल्या का? तर नाहीत बघितल्या. त्यामुळं अल्फा, बीटा, गॅमा रेज व्हिजिबल लाईट मधनं आपल्याला काय होतं? आपण म्हणूया की वेवफ्रंट तयार होतो. पण अल्फा, बीटा, गॅमापासून आपण म्हणलं नाही की लाईटचा वेवफ्रंट तयार होतो, वेव नॉर्मल तयार होतो. सो नन ऑफ दीज ऑप्शन असेल याचा, कारण अल्फा, बीटा, गॅमा रेजपासून होऊ शकत नाही. सो वी कॅन से दॅट नन ऑफ दीज. ओके, पहिले 5 क्वेश्चन्स आहेत बघा. सो 5 क्वेश्चनचे हे आन्सर झाले. नेक्स्ट, डायरेक्शन ऑफ वेवफ्रंट ऑफ ए वेव विथ वेव मोशन इज. डायरेक्शन ऑफ
ऑफ ए वेव्हफ्रंट विथ वेव्ह मोशन इज. आता वेव्हफ्रंट कसा असतो जनरली, हा असा आपण वेव्हफ्रंट म्हणतो आणि डायरेक्शन कुठं असते, इकडं असते ना. म्हणजे थोडक्यात याची आणि याची डायरेक्शन जर आपण बघितली तर काय म्हणू शकतो आपण, परपेंडिक्युलर म्हणू शकतो. बघा, पॅरलल, परपेंडिक्युलर, अपोजिट आणि ॲट एनी अँगल. सो परपेंडिक्युलर म्हणता येईल का बघा. अँड वाय इट इज परपेंडिक्युलर, कारण हा थोडक्यात वेव्हफ्रंट आहे ना आणि ही डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन आहे, इकडं चालले. ओके, कारण आपण वेव्हफ्रंट कसा ड्रॉ केलेला होता बघा आणि वेव्ह नॉर्मल कसा ड्रॉ केलेला होता. म्हणजे थोडक्यात जी वेव्ह प्रोपोगेशनची डायरेक्शन आहे ती डायरेक्शन म्हणजे थोडक्यात कुठले, वेव्ह नॉर्मलची डायरेक्शन आहे असं आपण म्हणू शकतो. सो वेव्हफ्रंट आणि वेव्ह नॉर्मलमध्ये जर आपण रिलेशन बघितलं तर आपण असं म्हणू शकतो की परपेंडिक्युलर टू इच अदर. लक्षात येते. सो वी कॅन से दॅट द बी ऑप्शन दॅट इज परपेंडिक्युलर. नेक्स्ट, which one of the following phenomena is not explained by the Huygens construction of the wavefront? रिफ्रॅक्शन, रिफ्लेक्शन, डिफ्रॅक्शन आणि ओरिजिन ऑफ स्पेक्ट्रा. हे सुद्धा सोपं आहे बघा. रिफ्रॅक्शन इथं लिहितो मी हवं तर, डिफ्रॅक्शन, ओके, रिफ्रॅक्शन, डिफ्रॅक्शन, रिफ्लेक्शन पण आहे याच्यामध्ये, रिफ्लेक्शन आणि ओरिजिन ऑफ स्पेक्ट्रा. ओरिजिन ऑफ स्पेक्ट्रा कुठं होतं आठवत आहे का, बोर्स पॉस्ट्युलेट्समध्ये होतं बघा. हायड्रोजन ॲटम्सपासून आपण म्हणलो होतो ओरिजिन ऑफ स्पेक्ट्रा शिकलो होतो आपण. स्पेक्ट्रम कसा इमिट होतो, रॅडिएट होतो. हे जर 3 पॉईंट्स बघितले आपण, रिफ्रॅक्शन, डिफ्रॅक्शन आणि रिफ्लेक्शन, मी तिघांचेही अर्थ सांगितले. रिफ्रॅक्शनमध्ये पास होऊन जाणे, डिफ्रॅक्शन म्हणजे ते स्कॅटरिंग होणे आणि रिफ्लेक्शन म्हणजे आलेली लाईट पुन्हा माघारी निघून जाणे. सो पहिले 3 जे इफेक्ट आहेत किंवा पहिल्या 3 ज्या प्रोसेस आहेत ह्या कुणाशी रिलेटेड आहेत, तर ह्या लाईटशी रिलेटेड आहेत. बघा लक्षात येते का. रिफ्रॅक्शन, डिफ्रॅक्शन अँड द रिफ्लेक्शन, दीज आर द concepts or these are the phenomenons which are related to the light waves, but we can say that origin of the spectra, this phenomenon is not related to the light. Okay, this phenomenon is related to the hydrogen spectrum or the atoms nuclei मध्ये आपण हायड्रोजन जर हीट केल्यानंतर जे काही रेडिएशन्स बाहेर पडतात त्याच्याशी रिलेटेड आपण ही कन्सेप्ट बघितली होती. त्यामुळे याचा ऑप्शन असेल ओरिजिन ऑफ द स्पेक्ट्रा, डी असेल ना. विच ऑफ द फॉलोइंग कन्सेप्ट इज नॉट एक्सप्लेन बाय द लाईट असं म्हटलेलं आहे किंवा इज नॉट एक्सप्लेन बाय द हायजिन्स कन्स्ट्रक्शन ऑफ वेवफ्रंट. लाईटशी रिलेटेड नसलेली कन्सेप्ट कुठली. सो आपण याला काय म्हणू शकतो, ओरिजिन ऑफ द स्पेक्ट्रा. समजतंय, डी ऑप्शन. नेक्स्ट, इन हायजिन्स वेव थेरी द लोकस ऑफ ऑल पॉइंट्स इन द सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन इज कॉल्ड ॲज. अगदी सिंपल आहे बघा. वेवफ्रंट म्हणतात ना, समजा इथं पॉईंट असेल, इथं असेल, इथं असेल, इथं असेल, हा लोकस आहे बघा एक प्रकारचा. आणि हे सगळे पॉईंट्स आहेत, ऑल द पॉईंट्स ऑन द लोकस. आणि हे सगळे पॉईंट्स कसे असतात, सेम फेजमध्ये असतात ना. मी इन फेज शब्द वापरला होता. इन फेजचा अर्थ काय की इथं जी काही फेज असेल त्याची तीच दुसऱ्या पॉईंटची असते, तीच तिसऱ्या पॉईंटची असते, कारण या ठिकाणचं त्यांचं जे वेव्ह नेचर आहे ते सेम असतं. बघा, वेवफ्रंट म्हणजेच त्या लोकसवरती मिळणारे सगळे पॉईंट्स आहेत, त्या सगळ्या पॉईंटचं वेव्ह नेचर आहे ते कसं असेल, सेम आहे. याचा अर्थ ते सगळे इन फेज आहेत, एकाच फेजमध्ये आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणून आपण काय म्हटलं याला की वेवफ्रंट म्हटलं. सो याचा आन्सर काय असेल बघा, ए हायजिन्स वेव थेरी, इन ए हायजिन्स वेव थेरी द लोकस ऑफ ऑल द पॉइंट्स इन द सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन इज कॉल्ड ॲज वेवफ्रंट. सो ऑप्शन वेवफ्रंट, सी ऑप्शन आहे का बघा. त्यासाठी वेवफ्रंट आणि वेव नॉर्मल मगाशी आपण जे बघितलं ते नीट समजणं गरजेचं आहे. सो वेवफ्रंट इज द ऑप्शन बिकॉज ऑन द वेवफ्रंट ऑल द लोकस ऑफ द पॉइंट्स आर इन सेम फेज. सगळे कसे असतात, एका फेजमध्ये तिथं असतात. नेक्स्ट, वेवफ्रंट इज द लोकस ऑफ ऑल पॉइंट्स वेअर द पार्टिकल्स ऑफ द मीडियम व्हायब्रेट विथ द सेम फेज. आत्ताचाच आन्सर आहे सेम फेज. प्रश्न तोच आहे बघा, फक्त वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. सेम फेज म्हणजे आपल्याला माहित आहे ऑल द पॉइंट्स ऑन वेवफ्रंट आर इन सेम फेज किंवा आर इन फेज म्हटलं तरी सुद्धा चालू शकतं. लोकसवरचे किंवा त्या वेवफ्रंटवरचे सगळे पॉईंट्स असतात, त्यांचं वेव्ह नेचर सेम असल्यामुळे सगळे पॉईंट्स कसे आहेत, सेम फेजमध्ये आहेत, इन फेजमध्ये आहेत. म्हणून आपण याचा आन्सर काय लिहू शकतो, इन फेज लिहू शकतो. मागाचा क्वेश्चन आहे तोच, फक्त रिव्हर्स मेथडनी इथं आपल्याला विचारलेला आहे. सो वी कॅन से दॅट ऑल द पॉइंट्स ऑन द वेवफ्रंट आर इन द सेम फेज. ओके, नेक्स्ट बघूया. वेन ए लाईट
when a ray of light is incident normally on the surface, total internal reflection take place, it passes undeviated, it undergoes dispersion, it gets absorbed by the surface. When a ray of light is incident normally on a surface. मला सांगा नॉर्मली ऑन अ सरफेसचा अर्थ काय बघा. तुम्हाला रिफ्लेक्शन आणि रिफ्रॅक्शन कन्सेप्ट ही 11वी मध्ये झाले का बघा. समजा हा आपला XY प्लेन रिफ्लेक्टिंग किंवा प्लेन रिफ्रॅक्टिंग सरफेस आहे बरोबर. समजा आपल्याला माहिती आहे की ही लाईट जर अशी आली तर याला आपण अँगल ऑफ इन्सिडेंट म्हणतो ना. जर लाईट माघारी गेली तर आपण याला अँगल ऑफ रिफ्लेक्शन म्हणतो. इथे लिहितो मी हवं तर रिफ्लेक्शन बरोबर. पण लाईट रिफ्रॅक्ट झाली तर ही अशी बाहेर निघून जाते. सो ह्याला जो म्हणतो आपण ह्याला म्हणतो आपण रिफ्रॅक्शन अँगल. म्हणजे काय बघा एका पर्टिक्युलर इन्सिडंट अँगलनं लाईट येणं अपेक्षित आहे तरच ती अशी रिफ्रॅक्ट होणार आहे. पण जर हीच लाईट बघा आता ही लाईट अशी आली म्हणून इकडं येते, अजून अँगल कमी झाला तर काय होणार, लाईट अजून आतमध्ये येणार आहे बघा. मग अजून ही लाईट जर अशी बरोबर स्ट्रेट आली वरून, म्हणजे वरून स्ट्रेट ह्याचा अर्थ काय, XY प्लेनला जर लाईट बरोबर नॉर्मल आली तर जशी आली तशीच काय होणार आहे ती निघून जाणार. म्हणजे अँगल ऑफ रिफ्रॅक्शन या केसमध्ये किती 0. का तर अँगल ऑफ इन्सिडन्स किती 0 आहे. इन्सिडंट अँगलच नाही आहे ना. का तर नॉर्मल बरोबर आपण अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन कन्सिडर करतो. त्यामुळे जर वरून लाईट आहे तशी आली तर ती आहे तशीच पास होणार आहे. एक लक्षात ठेवा, अँगल ऑफ इन्सिडन्स जेव्हा 0 होतो तेव्हा अँगल ऑफ रिफ्रॅक्शन पण काय होतो 0 होतो. सो लाईटचं रिफ्लेक्शन होत नाही, रिफ्रॅक्शन होत नाही. म्हणजे लाईट जशी वरून आलेली आहे तशीच काय होते असं आपण म्हणतो, डायरेक्ट पास होते असं आपण म्हणतो. लक्षात येते. सो अँगल ऑफ डेव्हिएशन इथं तयार होत नाही, अँगल ऑफ रिफ्लेक्शन तयार होत नाही, अँगल ऑफ रिफ्रॅक्शन तयार होत नाही, अँगल ऑफ इन्सिडन्स तयार होत नाही. सो जी काय आलेली लाईट आहे ती आहे तशी पास होते. सो बघा, इट पासेस अनडेव्हिएटेड. बी ऑप्शन चेक करा. इट पासेस अनडेव्हिएटेड. अनडेव्हिएशन म्हणजे काय, डेव्हिएशन होत नाही. डेव्हिएशनचा अर्थ काय, डेव्हिएशन इथं डेव्हिएशन अँगल असतो बघा. समजा ही लाईट अशी इन्सिडेंट झाली ना सपोज इथं, तर हा त्याचा ओरिजिनल पाथ आहे. डेव्हिएशन अँगल तुम्ही शिकलाय का बघा. मग समजा जर लाईट जर आतमध्ये रिफ्रॅक्ट झाली तर हा जो अँगल मिळाला हा डेव्हिएशन मिळतो. डेल्टा दाखवला जातो बघा डेव्हिएशन अँगल. ओके, आता हे जे आहे ते कुठं आहे, जो 11चा आपला जो प्लेन कन्सेप्ट आहे रिफ्लेक्शन आणि रिफ्रॅक्शनची, त्या कन्सेप्टमध्ये ही सुरुवातीलाच डायग्राम शिकवली जाते बघा लाईटच्या टॉपिकमध्ये 11वी मध्ये. मग लाईट इन्सिडेंट कुठं असतो, रिफ्रॅक्शन कुठं असतो, त्यांचा स्नेल्स लॉनं कसं रिलेशन असतं, साइन I अपॉन साइन R इज इक्वल टू रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असतो, किंवा अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्रॅक्शन असतं. हे रूल्स आहेत ना अँगल ऑफ रिफ्लेक्शनचे. तर ते सगळे आपल्याला सुरुवातीच्या डायग्राममध्ये लाईटच्या शिकायला मिळतात. सो त्या कन्सेप्टवरती जर आपण बघितलं तर आपण म्हणू शकतो की इट पासेस अनडेव्हिएटेड. सो दिस इज द आन्सर. चला अजून एक क्वेश्चन बघूया बघा. रेज डायव्हर्जिंग फ्रॉम ए पॉइंट सोर्स फ्रॉम ए डॉट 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 वेव्हफ्रंट. पॉइंट सोर्स पासून कुठला वेव्हफ्रंट तयार होतो, पॉइंट सोर्स. ओके, जनरली पॉइंट सोर्स यस म्हणतो ना आपण. सो इथं जो काही वेव्हफ्रंट आपला तयार झालेला होता मगाशी, तो कुठला वेव्हफ्रंट होता, स्पेरिकल होता. स्पेरिकल, प्लेन, सिलेंड्रिकल आणि क्युबिकल असं म्हणलेलं. सो स्पेरिकल वेव्हफ्रंट ना. आता पॉइंट सोर्स म्हणजे इनफायनाईट डिस्टन्सवाला, सॉरी फायनाईट डिस्टन्सवालाच पॉइंट सोर्स बरं का. आपण एक्झाम्पल काय घेतलं होतं, कॅन्डलची फ्लेम घेतलेली होती. ओके, सो कॅन्डलची फ्लेम आहे सपोज, आणि कॅन्डलच्या फ्लेम भोवती जर आपण सगळा जर लाईट उजेड जर बघितला तर तो जनरली कसा असेल, एक असा सर्क्युलर स्पेरिकल शेपमध्ये असेल ना. म्हणून जे काही लोकसवरचे पॉईंट्स तयार होतात ते सगळे कसे असतील, स्पेरिकल टाईपमध्ये आपल्याला दिसतील. म्हणून तो वेव्हफ्रंट कुठला झाला, स्पेरिकल म्हणू शकतो. सो आपण याचं बी ऑप्शन म्हणू शकतो, स्पेरिकल. लक्षात येते. क्युबिकल तर काय आपण बघितलेला नाही आहे. राहिलेले ऑप्शन्स काय आहेत, सिलेंड्रिकल आहे, प्लेन आहे. सिलेंड्रिकल म्हटलं की जी स्लीट होती ना, त्या स्लीटपासून मिळणारा वेव्हफ्रंट होता तो कसा होता, सिलेंड्रिकल होता. त्याच्यानंतर प्लेन म्हटलं तर कसं, सूर्य आहे आणि सूर्य आपल्या ऑब्झर्वेशनपासून तो कसा आहे, खूप जास्त डिस्टन्सवरती आहे. सो सनरेजपासून जो काही वेव्हफ्रंट मिळतो त्याला आपण प्लेन म्हणलेलं होतं. पण जर पॉईंट सोर्स कन्सिडर केला तर पॉईंट सोर्सपासून मिळणारा जो काही वेव्हफ्रंट असेल तो काय म्हणूया आपण, त्याला स्पेरिकल वेव्हफ्रंट म्हणूया. लक्षात आलं का बघा. सो दिस इज द आन्सर ऑफ दिस पर्टिक्युलर क्वेश्चन. ओके, सो ठीक आहे. सो दीज आर सम नियर अबाउट 11th क्वेश्चन्स. दोज आर बेस्ड अपॉन द वेव theories, वेवफ्रंट अँड वेव नॉर्मल, or the construction of spherical and plane or cylindrical
वेव्हफ्रंट. सो आजचे जे काही आपली थेअरी झालेली आहे त्या थेअरीशी रिलेटेड जे काही सेंट्रल एक्झामला किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामला विचारलेले क्वेश्चन्स होते ते क्वेश्चन्स इथं मी तुम्हाला डिस्कस करायचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण पुढची कन्सेप्ट आणि मग त्याच्यावरचे MCQs मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स घेऊ. हा टॉपिक थोडासा लेंदी आहे, जास्त वेळ कदाचित लागण्याची शक्यता आहे, म्हणून याच्यामधले आपण अगदीच 2-3 कन्सेप्ट घ्यायच्या, तेवढ्या कन्सेप्ट व्यवस्थित करायच्या आणि त्याच्यावरचं न्यूमेरिकलचं डिस्कशन करायचं किंवा CETचे क्वेश्चनचं डिस्कशन करायचं. त्यामुळे या टॉपिकचं वेटेज पण तसं अदर टॉपिकशी कम्पेअर करता जास्त आहे. याच्यावरती कंपल्सरी तुम्हाला CET JEE नीटसाठी क्वेश्चन्स हे येतातच, कारण लाईट हा फिजिक्समधला एक महत्त्वाचा पार्ट हा कन्सिडर केला जातोच, लाईट वेव्ह किंवा लाईट सोर्स, लाईट एनर्जी. त्यामुळे ह्या टॉपिकचा व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. जसजसं आपण पुढे जाऊ तशा याच्यातल्या इनबिल्ट कन्सेप्ट येत राहतात, पोलरायझेशन, डिफ्रॅक्शन, इंटरफरन्स. त्यामुळे आपण पुढे गेल्यानंतर सुद्धा आपल्याला हे सगळं समजणं गरजेचं आहे. त्यामुळे टॉपिकची सुरुवात जी आहे ती तुम्हाला कंपल्सरी समजली पाहिजे. त्या अनुषंगानं आजचं लेक्चर हे जास्त इम्पॉर्टंट असेल, कारण मी इंट्रोडक्शनलाच तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्यामुळे इंट्रोडक्शन, न्यूटन्स असेल किंवा हायजिन्स असेल, त्या प्रत्येकानं पॉईंट्स कसे मांडलेले आहेत हे काय पाठांतर करत बसायचं नाही. मी जे वाक्य दिलं ते सेंटेन्स आणि त्याचं मी मिनिंग काय सांगितलं हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. की मी जर म्हटलं की आयसोट्रोपिक मीडियममधनं जेव्हा लाईट पास होते तेव्हा त्याची व्हेलॉसिटी कॉन्स्टंट राहते, याचा अर्थ काय की व्ही फॅक्टर जो आहे तो सेम राहिला ना, का तर मीडियम एकसारखंच आहे, मीडियम चेंज झालेला नाही आहे. सो हे कन्सेप्च्युअली तुम्हाला जेव्हा समजेल तेव्हा मग पुढच्या टर्म्स तुम्हाला अजून इझी होत राहतील, कारण पुढं सुद्धा सोपं आहे. जरी व्हास्ट असला टॉपिक तरी कन्सेप्ट जे आहेत ते सोपे आहेत, पण त्यासाठी तुम्हाला बेसिक हे माहीत पाहिजे. आता अशासारख्या क्वेश्चनसाठी तर तुम्हाला 11th बेसिक माहीत पाहिजे. मग तुम्हाला 11thला सुरुवातीला लाईट कशी ट्रान्सफर होते, रिफ्लेक्शन कुठं होतं, रिफ्रॅक्शन कुठं होतं, हे जर झालं असेल तर बघा हा क्वेश्चन मग तुम्हाला समजायला सोपा जातो. डेव्हिएशन कसं होतं लाईटचं, अनडेव्हिएशन म्हणजे काय होतं, हे जर आधी कुठं तर ऐकलं असेल तर तुम्हाला ते इथं समजायला सोपं जाईल. तरीसुद्धा मी काही ज्या बेसिक गोष्टी आहेत ते तुम्हाला इथं एक्सप्लेन करतच जातो आहे, कारण तुम्हाला ती लिंक कुठं तर मॅच होणं गरजेचं आहे आणि तुम्हाला ते मागचं रिवाईज होऊन मग हा नवीन पॉईंट समजणं गरजेचं असतं. त्यामुळे जे काही लेक्चर होत असतं ते व्यवस्थित त्याच्या नोट्स काढणे, त्याचा 1-2 वेळा अभ्यास करणे, लेक्चरसुद्धा बघत असताना पॉज न करता व्यवस्थित बघणे. क्वेश्चन लिहून घ्यायचा असेल तर ठीक आहे पॉज करा, पण जी काही थिअरी आहे ती स्किप अजिबात करायची नाही, कारण जे काही पॉईंट सांगितलेले असतात त्याच्यावरनं त्या कन्सेप्टचा अर्थ समजतो आणि ती कन्सेप्ट तुम्हाला समजायला सोपी जाते. ओके, सो दीज आर द टुडेज क्वेश्चन्स, टुडेज मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स डिस्कशन. जे काय आहे ते क्वेश्चन आन्सर्समध्ये व्यवस्थित सगळ्यांनी लिहून ठेवा आणि आपण मग पुढच्या लेक्चरला जो काय आहे तो याचा आपण पुढचा पॉईंट बघूया. ओके, सो सगळ्यांनी व्यवस्थित अभ्यास करा. याच्यामध्ये काही शंका असतील तर मला तसं मग मेसेज करा. आपण भेटूया पुढच्या लेक्चरला. थँक्यू सो मच.